तो राजू भाई पीछे आओ ना, तो फोटो बताओ उनको, ये जलेवा अरे आवश्यक बहुत वाले का काम है साफ सफाई करने उनका, करार नाम रहता ना महानगर पालिका का, फिर कौन था महानगर पालिका करार नाम है, ये व्हाट्सएप पे डाल दिया मैंने वैसा आयुक्त को भी, और श्रीमान श्रीमती गण देखो कितना साफ है एकदम, आगे भरे हुआ वो शिवसेना भवन के नीचे ऐसी थी। आयुक्त साहेबांना ये फोटो वगैरह मी व्हाट्सअप केलेले आहे, त्यांना मी टेक्स्ट मेसेज केला होता की औषधी भवनच्या पाठीमागे घाण साचलेली साहेब तुम्ही ते लक्ष द्या, तर त्यांनी मला ओके म्हणून मेसेज केला होता, आणि मी आज पुन्हा आयुक्त साहेबांना फोन केला होता पण त्यांनी काही रिसीव नाही केला, कारण की इथं फार आग वाढली होती आणि लहान लहान मुलं वगैरे असतात आजूबाजूला शेजारी, आणि महत्त्वाचं म्हणजे औषधे असतात काही ज्वलंत नाशक ज्वलंत पदार्थ पण आहेत, त्याच्यामुळे काही सांगू येत होती भविष्यात काही घडू शकतं या विचार करून आम्ही आमच्या लेकरं बाळा असल्यामुळे आम्ही जास्त घाबरू लागलो बाकीच्या गोष्टीमुळे। काय आग लागण्याचं कारण फक्त हेच आहे की कचरा साचल्यामुळे औषधी भवन हे थर्माकोल सगळे तुम्ही बघा पूर्ण कचरा ह्या वाडामध्ये आणि या नाल्यामध्ये गेले 5 वर्षापासून बकवऱ्या साहेबांनी ह्या हे औषधी भवन रिकामे करण्याचे आदेश त्यांना दिलेले होते, पण शासनाने काय केलं उचललं नंतर काय झालं कोणालाही माहित नाही, वारंवार मला सांगतोय की हे पूर्ण वाड्याची जबाबदारी यांची आहे, आज ह्या तुम्ही बघितलं तिथं आग लागलेली आहे तर गॅस स्फोट झाला काही आर्थिक नुकसान झालं त्या जबाबदार कोण असणार, औषधी भवनचं काही रिकामे यांचं काही संबंध नाही, नाले साफसफाई होत नाही, नाले साफसफाई केल्यामुळे मुंबईची पार्टी आली होती त्यांनी पण नाले साफसफाई केली नाही, अर्धवट काम सोडून जातं पूर्ण कसं नाल्यामध्ये तसंच सांगतं जातं, तर आम्हाला शासनाकडे हेच विनंती आहे की तुम्ही मान्यवर आयुक्त साहेब यांच्या आमच्याकडे लक्ष द्या, जर त्यांनी दिले नाही काही केले नाही मग आम्ही तेच आंदोलन करू, बकोऱ्या साहेबांनी या बिल्डिंगला 8 दिवस सील लागला होता, कोर्टाचा आदेश होता, कोर्टाने आदेश दिला होता हे रिकामी करा म्हणून, आजपर्यंत रिकामी झालेली नाही, तर आयुक्त साहेबांना विनंती आहे की असं काहीतरी मार्ग काढावा आणि आम्हाला हे दरिंची पण सुटका द्यावी। औषधी भवनची फॅमिली नगरपालिकाचा करारनामा कसा राहतो, जिम्मेदारी दोघांची औषधी भवनवाल्याची भी आहे महानगरपालिकेवाल्याची भी आहे, कुठे लागली आणि काय आज औषधी भवनच्या खाली लागेल त्याच्या मागच्या भागाला नाही पूर्ण कचरा आहे, बघू का तुम्ही फोटो काढून घ्या सगळं, किती वर्षानुवर्ष काय 25-30 लाख रुपये खर्च करतात ही कचरा करून औषधी भवनवाले टाकते का ती बाय बाजार करून येतो, रविवारचा बाजार आहे जाफळगेट तिकडून कचरा येतो का इकडचा कचरा, इकडं नाला पॅक झालेला आहे सगळा औषधी भवनच्या खालचा गोमटेश मार्केट रोड काय टिळक रोड ते तिकडचा बी नाला पॅक झालेला आहे पीपल्स बँकच्या खालचा बी, हे जेवढं क्लिअर नाही होत जेवढं पूलवर होत नाही तेवढं कचरा काही जाणार नाही आणि कायमचं परेशानी आहे, औषधी भवनाले काही म्हणणार नाही, एखाद्या वेळेस कदा गॅस होऊन जर स्फोट झाला बिल्डिंगचा तर आजूबाजूच्या लोकांना घराला धोका आहे, जर का नाडेले बागमध्ये वीर साफ करायला गेले ते काही वर्षापूर्वी 4 माणसं मेले त्याच्यात सफाईवाले, जर तोच प्रकार जर इथं झाला तर काय होणार, पुढची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे प्रशासकानं। रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।